कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. जी काही घटना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि देशाच्या राजकारणामध्ये घडली ती जसं आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेला आहे की तो प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहे आणि त्याच्यावर आम्ही कोणीही भाष्य करणार नाही अशी भूमिका मांडलेली आहे. आणि त्यामुळे त्याच्यावर जास्त न बोलता मी जो पहिल्या दिवसापासून एक जो मुद्दा मांडतोय माझ्या पत्रकार परिषदेमध्ये, काल संजय राजाराम राऊत याचं ट्विटरवर कालच्या घटनेवर एक ट्विट आलं आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेमध्ये अशा पद्धतीचे राजीनामा कसा जाहीर केला होता आणि त्या ट्विटमध्ये असाही उल्लेख केला आहे की अंतर्गत घाणेरडं राजकारण या सगळ्याच्या वरून वीट आल्यानंतर बाळासाहेबांनी अखेरचा जय महाराष्ट्र म्हणून तो निर्णय जाहीर केला. अशा पद्धतीचं त्यांनी जे ट्विट केलंय त्यावर मी जे पहिल्या दिवसापासून बोलत आलेलो आहे की त्या ट्विटमध्ये जे घाणेरड्या राजकारणाच्या बद्दल संजय राजाराम राऊत उल्लेख करतो, शकुनी मामा जो उल्लेख करतोय ते घाणेरडं राजकारण आणि बाळासाहेबांनी जो अखेरचा जय महाराष्ट्र म्हणून जो उल्लेख केला त्याचं मागचं कारण काय होतं तेही जरा संजय राजाराम राऊतनी आणि शकुनी मामांनी उल्लेख केला पाहिजे होता ट्विटमध्ये. ह्याच म्हणजे संजय राऊत, सुभाष देसाई ह्याच सगळ्या लोकांमुळे अगोदरचा एकदा राजीनामा दिलेला तो विषय वेगळा होता, पण जो 92 साली जो राजीनामा आमच्या मोठ्या साहेबांनी म्हणजे बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जो दिलेला आणि अखेरचा जय महाराष्ट्र उल्लेख केलेला तो संजय राऊत यांच्यासारख्या की ह्यांच्याच घाणेरड्या राजकारणामुळे जे राजसाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि बाळासाहेबांच्या घरात जे घाणेरडं राजकारण ह्या लोकांनी सगळ्यांनी केलेलं, त्यांच्या घरामध्ये आग जी लावलेली, भावाभावामध्ये भांडणं जी सुरू केलेली, त्याच्याचमुळे बाळासाहेब कर्जतच्या फार्म हाऊसला निघून गेलेले आणि मग राणे साहेब असतील आणि अन्य शिवसैनिकांनी साहेबांकडे कर्जतकडे जाऊन साहेबांना विनंती केली आणि मग काही दिवसानंतर बाळासाहेबांनी तो निर्णय परत घेतला. मुद्दा माझा एवढाच आहे की संजय राऊत सारखा माणूस जो मी वारंवार बोलतोय हा घरात घेण्याच्या लायकीचा नाहीये. हा घरात घेतल्यानंतर त्या घराचं वातावरण कसं खराब करायचं, भांडणं कशी लावायची, याच्यावर ह्याची रोजीरोटी चालते, ह्याच्यावरच ह्याचे धंदे चालतात. आणि तेच तो आता पवार साहेबांच्या
घरात सातत्याने करताना दिसतोय. म्हणजे पहिलं बाळासाहेबांचं घर तोडलं आणि आता तुम्ही सातत्याने बघत असाल, पहिलं अजितदादांच्या विरोधात बोलणं, आता एका बाजूनी अगर त्यांच्या पवार कुटुंबाच्या संदर्भात कुठलाही वैयक्तिक विषय असेल, महाराष्ट्राचा कुठलाही राजकारणी त्याबद्दल बोलत नव्हता. पण एकमेव संजय राऊत होता ज्यांनी अजितदादांच्या विरोधात भाष्य केलं. ह्याला कोणी अधिकार दिला? ह्याला काय गरज पडली? जे काय पवार कुटुंबे म्हणून करायचं ते आपसात बघून घेतील. पण तू आग लावायला कशाला पुढे जातोस? नेहमी सगळ्या घरामध्ये तोंड काळं करायला कशाला जातोस? आधुनिक शकुनी मामा आहेस काय तू? जे बीकेसीला जी वज्रमूठ सभा झाली तिथे वारंवार अजितदादांचा ह्यांनी स्वतःने अपमान करायचा प्रयत्न केला. तुमच्या सगळ्यांकडे त्याचे व्हिज्युअल असतील वज्रमूठ सभेचे, तुम्ही मुद्दामून बघा. जेव्हा अजितदादा स्टेजवर आले आणि सगळ्यांना भेटत पुढे जात होते, तेव्हा हा कसा भेटला त्यांना बघा. त्यांच्याकडे बघत पण नव्हता, आकडून उभा होता आणि मग भाषण करत असताना अजितदादांचे गौडवे गायला लागला. म्हणजे शकुनी मामाला पण लाज वाटेल की हा माझ्यापेक्षाही जास्त कपटी आहे. शकुनी मामा बरा होता असं बोलण्याची वेळ आलेली आहे. पोडियमचा जो वाद झाला वज्रमूठ सभेच्या मुंबईमधल्या, त्या पोडियमचा वाद म्हणजे अजितदादांना ते मुख्य पोडियम न देणं हा निर्णय पण संजय राऊतांनी घेतलेला. हे त्याच्या घाणेरडं राजकारण तो तिथेही करत होता स्टेजवर. कुठल्या पद्धतीने अजितदादांना अपमानित करायचं हे ह्याचे कार्यक्रम त्या स्टेजवर पण चालू होते. तुम्ही कोणालाही तिथे विचारा, अजितदादाला पण त्या साध्या पोडियमवर भाषण करण्याची तयारी होती. म्हणजे त्यांनी नियोजन केलेलं, पण ते अजितदादाला कळलं आणि म्हणून अजितदादांनी त्याबद्दल भूमिका मांडली आणि ते पोडियम बदलायला लावलं. म्हणजे हा किती घाणेरडा. म्हणजे बाळासाहेब पासून ते पवार साहेबांपर्यंत ह्याचं काम आणि ह्याची रोजीरोटीच त्याच्यावर चालते. बाकी ह्याची काय रोजीरोटी चालत नाही. त्याला कोण घरात घ्यायला बघत नाही. हा एवढा चपटा पायाचा आहे. घरात आल्यानंतर त्या घरामध्ये आग कशी लावायची हेच ह्याचा कार्यक्रम चालू आहे यांचा, या संजय राऊतचा. आता जसं मी काल काही दिवसा अगोदर बोललो किंवा काल माझ्या पत्रकार परिषदेमध्ये बोललो, तुम्ही बघा काढून पत्रकार परिषद. मी सांगितलं हा मुद्दा म्हणून मोहित कंबोजला डिवचतोय, ह्याला हवाय. नंतर पवार साहेबांच्या मध्ये आणि आता उद्धव ठाकरेच्या 2 मुलांमध्ये सातत्याने आग लावण्याचं काम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या हलकटचं सातत्याने सुरू आहे. सामनातून पगार घ्यायचा आणि बोनसचा चेक पवार साहेबांकडून घ्यायचा. काल तसं त्याला चिंताच वाटली असेल की बाबा आता माझी सॅलरी अर्धी झाली, पगार अर्धा झाला. पवार साहेबच अगर अध्यक्ष राहिले नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.